असा बॉयर कसला फडफडताय बघ. काहीतरी मिळाला. बॅटरी मारून तर पाय खाली. काहीतरी मिळाला मिळाला मिळाला. पकडताय काहीतरी पकडताय काय आहे. ओ काहीतरी पकडलाय आणि हे बॉयर फिर से एक बार हातान मासे पकडला. ते कालवेल होता. इथं होता. झाला चाहिए. गेला नाही गेला. कसा केवढा मोठा आहे भैया. चमकताय बघ कसं तर. लाका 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 लाका. तिकडे बॅटरी नाही राहत. मिळाला काय. हां वन मोर सक्सेस. नाही ते म्हटलं सुटला कसं काय. इथले खाल्ले जरा. कोण आहे दा. बॉयर माया तिकडे हातान पकडला. काय सुटला नाही तर हातच लागला. बॉयरच होता. तिकडे तो हातान पकडताय. पण हात ये मेरे भाई का खेल है. ये मैं बचपन से ये देखो कैसे छागने की मार रहा है. मारत आहे फिरायच. हाँ इकडे मार खाली. हाँ फिरवत राहा बॅटरी हळूहळू. की आता माझी भेंडी झाली होती.